नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण काजूच्या बोंड्यापासून सरबत कसं बनवायचं हे पाहूया। त्यासाठी आपण इथे काजूची बोंड घेतलेली आहे। हे बघा, छान अगदी फ्रेश घेतलेली आहेत आपण। हे बघा, ह्यामध्ये काजू असतो आणि हे त्याचं फळ आहे। ह्यापासून आपण सरबत बनवणार आहोत। सर्वात अगोदर आपण ह्याचे जे बोंड आहेत ते आपण काजूच्या बियापासून वेगळे करून घेऊया। हे बघा, अशी काजूची बी हातात पकडायची आणि असे गोल फिरवायची आपल्याला। हे बघा, आणि नंतर आपण ह्याला बारीक असा फोडी करून घेऊया। ह्याच्या प्रकारे आपण काजूची बोंड कापून घेतलेली आहे। ह्या बघा, अशा फोडी केलेल्या आहेत। आता आपण ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया। आता आपला 1 वाटी काजूची बोंड झालेली आहे। हे बघा, हे जे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्येच। आता आपल्याला ह्यामध्ये 3 चमचे साखर टाकायची आहे। साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता काजूच्या बोंड्याचा रस थोडासा तुरट असतो, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया आणि इथे आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेऊया। आता त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं बारीक असं वाटून घेऊया आपण। आपण बोंड मिक्सरला फिरवून घेतलेली आहे। हे बघा, छान याची पेस्ट तयार झालेली आहे। आता आपण ह्याला गाळून घेऊया। इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती अशी एक जाळण ठेवलेली आहे आणि त्याच्याने आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे। या ठिकाणी आपण काजूच्या बोंडांचा रस गाळून घेतलेला आहे। हे बघा, आपलं काजूच्या बोंडाचं सरबत घरच्या घरी तयार आहे। तर तुम्ही एकदा नक्की करून पहा। आता आपण ह्याला ग्लासात ओतून घेऊया। काजूच्या बोंड्यांचं घरच्या घरी बनवलेलं सरबत तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।